Dear student, okay, in a Linux operating system, this is the first unit where we are trying to understand basics or fundamentals of Linux operating system. Okay, so here the two most important concept of Linux operating system is, because Linux is consist of kernel and shell. So we already studied the point shell. Next point, in a 10th video lecture here today we are discussing about the kernel. Okay, so what is a kernel? Okay, kernel is the main part of the operating system. Okay, so kernel, okay, mostly kernel is also called as operating system. Why? Because it performs all the functioning of operating system. Shell only provides interface to the user, so user can enter the command. It is a central part of operating system. Okay, it is a central part. Why? Because it is in between shell and kernel. Kernel is a center part because it is in between shell and hardware. So it is also said to be heart of operating system. It is responsible for managing processes, memory, files, etc. As well as it is a bridge between application software and hardware. बघा, kernel, okay, kernel is also called as a operating system. kernel operating system असं म्हणण्यात येतं. का म्हणण्यात येतं? कारण ऑपरेटिंग सिस्टीमचं जे काही काम आहे, जवळजवळ सगळंच काम कर्नल हा जो काय भाग आहे ते सगळं करतं. शेल काय करतं? व्हॉट इज द रोल ऑफ शेल? इट इज ओनली अ इंटरफेस. ओके, इंटरफेस दॅट इज प्रोव्हाइडेड टू द युजर, सो युजर कॅन एंटर द कमांड. शेलनं फक्त युजरला त्याच्या कमांड द्यायचे आहेत, सूचना द्यायच्या आहेत, आणि ते देण्यासाठी म्हणून त्याला एक देण्यात आलेलं हे एक माध्यम आहे, ते म्हणजे शेल आहे. ती सोडून बाकी सगळं जे काही काम असेल ते सगळं कर्नल करतो. सो द कर्नल इज अ सेंट्रल पार्ट. वाय सेंट्रल पार्ट? बिकॉज इट इज इन बिटवीन शेल अँड हार्डवेअर. आपण जर मागची जर डायग्राम बघितली तर डायग्राममध्ये तुम्हाला लक्षात येईल. ओके, तर शेल आणि हार्डवेअरच्या मध्ये कर्नल असतो. सो बिकॉज इट इज अ सेंट्रल पार्ट. ओके, इट इज ऑल्सो सेड ॲज अ हार्ट ऑफ ऑपरेटिंग सिस्टीम. ओके, बघा, कर्नलला ऑपरेटिंग सिस्टीमचा हार्ट असंही म्हणण्यात येतं, हृदय आहे ते. ओके, कारण बऱ्यापैकी कामं सगळी तेच करतं. सगळ्यांवरती नियंत्रण ठेवण्याचं काम कर्नलच करतं. ओके, त्याच्यामध्ये ते काय काय करतं? सो इट इज रिस्पॉन्सिबल फॉर मॅनेजिंग, प्रोसेस मॅनेज करतं, मेमरी मॅनेज करतं, फाईल मॅनेज करतं, सिक्युरिटी मॅनेज करतं, अशी बरीचशी अजून कामं आहेत ती मॅनेज करतं. ओके, ॲज वेल ॲज इट इज अ ब्रिज बिटवीन ॲप्लिकेशन सॉफ्टवेअर अँड हार्डवेअर. तसंच कर्नल हा एक मार्ग आहे ॲप्लिकेशन सॉफ्टवेअर आणि हार्डवेअरच्या मधला. ओके, कारण युजर जेव्हा इनपुट करतो तो ॲप्लिकेशन सॉफ्टवेअरला केला, समजा आपण लाईक मायक्रोसॉफ्ट वर्ड आहे ॲप्लिकेशन सॉफ्टवेअर, त्याला केला तर ते शेलला जातं. शेल ते कर्नलला समजेल अशा भाषेमध्ये कर्नलला सांगतं. बाकी सगळ्या प्रोसेस ज्या काय आहेत ते कर्नल करतं. ज्याच्यामध्ये प्रोसेस मॅनेजमेंट असेल, मेमरी मॅनेजमेंट असेल, डिव्हाइस मॅनेजमेंट असेल, इंटरप्ट हँडलिंग असेल, शेड्युलिंग असेल, अशी बरीचशी कामं, याच्यापेक्षा अजून जास्त ती सगळी कामं कर्नल करतं. ओके, तर नेक्स्ट पॉईंट, फंक्शन्स. व्हॉट आर द मेन फंक्शन्स? दीज आर द सम मेन फंक्शन्स of the kernel. Okay, in that first function is a process management. Okay, so what is means the process management? Okay, so process management means what? Okay, Linux we know as it is a multitasking, multi-programming network operating system. Okay, as well as it famous server operating system. Okay, so numbers of job or processes running on the processor. बघा, लिनक्स ओके प्रोसेस मॅनेजमेंटचं काम कर्नल करतं. हे एक कार्य आहे जे कर्नल करतं. ओके, तर आपल्याला माहिती आहे लिनक्स ही काय आहे? मल्टीटास्किंग आहे.
मल्टी प्रोग्रॅमिंग आहे. ओके, नेटवर्क ऑपरेटिंग सिस्टीम. मल्टीटास्किंग म्हणजे काय, मल्टिपल टास्क सायमल्टेनियसली रनिंग ऑन अ सिंगल ओके प्रोसेसर. मल्टी प्रोग्रामिंग means multiple programmers are working on a single machine. Network means also same, client and server, multiple users are working on a machine. Okay, so like that, because of that it is a network operating system. It is a famous server operating system, okay, that we know, okay, because in last lecture I told that. Okay, so because of multitasking, multi-programming, network operating system, okay, numbers of job means processes are running on the processor simultaneously. Okay, when it is on, when it is their power is on, okay, each process to continue its execution, it keeps all processes, okay, resources to the processes that it necessary. Okay, means what, okay, so continue to process each process, okay, its execution, that process necessary resources is, if it is with that, okay, then it continues their execution. Okay, so processor, okay, is shared between the multiple processes. Okay, because if there is an one processor and there are multiple jobs, okay, so that processor is shared to the multiple processes. Okay, so the management of all these processes is very important for proper functioning of the system, and it is handled by the kernel. जर okay, तुम्हाला अनेक प्रोसेसेस आहेत, त्या जर एकाच वेळी जर एक्झिक्यूट व्हायचे असतील, त्यांचं कंटिन्यू व्हायचं असेल रनिंग, त्या काम करायचे असतील, तर त्या एका प्रोसेसरनं अनेक प्रोसेसेस जर एक्झिक्यूट करायचे असतील तर त्याचं नियोजन करणं हे खूप गरजेचं आहे. ओके, आणि हे जे काही प्रोसेसेसचं नियोजन आहे, ओके, ते नियोजन कर्नल करतं. बघा, ओके, तर काय आहे, प्रोसेस मॅनेजमेंट हा एक महत्त्वाचा जॉब आहे जो कर्नल निभवतो. ओके, तर निभवतो म्हणजेच काय आहे, तर मल्टीटास्किंग असेल, मल्टी प्रोग्रॅमिंग असेल, ओके, हे बऱ्याचशा जी काही लक्षणं आहेत ऑपरेटिंग सिस्टीमची, त्याच्यामध्ये ओके प्रोसेस मॅनेज करणं ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. कारण एका प्रोसेसरवरती अनेक प्रोसेसेस एकाच वेळी काम करत असतात. मग ते कसं शक्य होतं, तर त्यांचं नियोजन करणं हे कर्नलचं काम असतं आणि ते कर्नल व्यवस्थित नियोजन करतं. ओके, म्हणून त्या एका वेळी अनेक प्रोसेसेस चालू असतात. पुढचा पार्ट आहे बघा, मेमरी मॅनेजमेंट. ओके, memory management. Memory means to store data. Okay, we use memory. So how kernel manages the memory, that is their function. Okay, so memory management. Okay, in the memory management, whenever user gives their task or job to the system, it converted into the process. But when process is created and executed, it occupies memory or it must be in the memory. बघा मित्रांनो, तर जेव्हा एका यूजर आपला जॉब किंवा काम आपलं सिस्टीमला सांगतो, देतो, तेव्हा ती प्रोसेस सुरू होण्याच्या वेळी ती जो का जॉब सुरू होतोय हा त्याच्या काही बाबी असतील, त्याचे इन्स्ट्रक्शन असतील, त्या सगळ्या मेमरीमध्ये लागतातच. वाय, बिकॉज प्रोसेसर ब्रॉट इन्फॉर्मेशन ऑफ प्रोसेस फ्रॉम मेमरी. ती जी काय प्रोसेस असते ती पूर्ण व्हायसाठी किंवा ती एक्झिक्यूट व्हायसाठी जी काय माहिती लागते ती साहजिकच मेमरीमध्ये असते आणि प्रोसेसर त्या मेमरीमधून ती माहिती घेत असतो आणि त्याच्यावरती तो काम करत असतो, तो ती एक्झिक्यूट करत असतो. सो ओके, allocation and deallocation of memory, okay, is done or managed by the kernel. Means if a task is given by the user, then okay, it converted into a process, for that necessary to allocate a memory. So allocation of memory or after
completion of that process, deallocation of memory is managed by memory management, and that is a part of kernel. So it also keep memory management, that also keep a track about which part of memory is currently allocated and which part is available to other processes. बघा याच्यासोबत मेमरी मॅनेजमेंट जे काय आहे, हा मॉडेल एक आहे जे कर्नलचंच आहे, भाग आहे हा कर्नलचा आहे. त्याच्यासोबत काय करतं, तर इट कीप ट्रॅक अबाउट पार्ट ऑफ मेमरी, मीन्स हाऊ मच पार्ट ऑफ मेमरी इज करंटली अलोकेटेड. मेमरी जी का पूर्ण मेमरी असेल, काय असेल मेमरी, रॅम समजा आपण 4GB आहे, तर त्या 4GB मधला केवढा भाग प्रोसेसला, एखाद्या प्रोसेसला देण्यात आलेला आहे ते, ती माहिती ते आपल्याकडं ठेवतं. आणि केवढा भाग अजून मोकळा आहे मेमरीमध्ये, जो आपण पुढच्या प्रोसेसना देऊ शकतो, ही सगळी इन्फॉर्मेशन, ही माहिती ते मेमरी मॅनेजमेंट मॉडेल ठेवतं. आणि हे घडवून आणतं साहजिकच कर्नल. नेक्स्ट आहे डिव्हाइस मॅनेजमेंट. रॅदर दॅन रॅम प्रोसेसर, देर आर ऑल्सो numbers of devices. So to manage all that devices, that is managed by the device management, that is a function of the kernel. So kernel also manages all the different devices like keyboard, mouse, display, printer, scanner, sound, external hard disk, as per the need of the processes. जशा प्रोसेसेसना जशी गरज भासते, त्यांची जशी मागणी असेल त्यानुसार इतरसुद्धा जे काही हार्डवेअर डिव्हायसेस आहेत, हे डिव्हायसेस देण्याचं काम हे डिव्हाइस मॅनेजमेंट मॉडेल हे करतं. आणि हा कर्नलचाच एक भाग आहे. ही सगळी जी काय आहेत, प्रोसेस मॅनेजमेंट, मेमरी मॅनेजमेंट, डिव्हाइस मॅनेजमेंट, इवन पुढं बघतोय आपण इंटरप्ट हँडलिंग, हे कर्नलचेच भाग आहेत. हे कर्नल घडवून आणतं. ह्या एकेका युनिटकडून हे सगळं घडवून आणतं. नेक्स्ट स्टेप इंटरप्ट हँडलिंग. आता इंटरप्ट म्हणजे काय, इंटरप्ट म्हणजे व्यत्यय आणणं किंवा अडथळा येणं. सो दॅट इज ऑल्सो हॅपन while executing a process. Interrupt are occurs by some requirement of input output devices, data or priority. बघा, एखादी प्रोसेस जेव्हा एक्झिक्यूट होत असते तेव्हा अशा प्रकारचे अडथळे येतात, घडतात. वाय द रिझन, इफ दॅट प्रोसेस रिक्वायर्स एनी इनपुट अँड आउटपुट डिव्हाइस और डेटा और प्रायोरिटी. म्हणजे त्या प्रोसेसला काहीतरी इनपुट लागत असेल किंवा आउटपुटचं काहीतरी लागत असेल, माहिती काहीतरी लागत असेल, किंवा प्रायोरिटी, हायर ऑथॉरिटी असणाऱ्या व्यक्ती कधीतरी त्याचा काहीतरी मागणी असेल, तर अशा वेळी इंटरप्ट येतो. ॲज एक्झाम्पल, प्रिंटर प्रिंट्स डॉक्युमेंट. इन दॅट केस the pages are finished in the printer, then the interrupt is occur, your process stop their execution, and the interrupt is occur, like in that time it gives a message like page are not found. बघा, समजा तुम्ही प्रिंटिंग दिलं आहे आणि प्रिंटरमधले पेजेस संपलेले आहेत, तर अशा वेळी अडथळा येतो, दॅट इज इंटरप्ट ऑकर होतो. म्हणजे काय, पेजेसच संपलेत प्रिंटरमधले, तर पुढे ते कंटिन्यू करणार नाही. हा एक प्रकारचा इंटरप्ट आहे हा. आणि हे सांगण्याचं काम, हाताळण्याचं काम कर्नलच करतं. इवन अ सिस्टम ॲडमिन हॅव्हिंग देअर हायर प्रायोरिटी दॅन द नॉर्मल युजर. सो इंटरप्ट इज ऑल्सो ऑकर in between the execution. So the current processes, and the task more priority, that is arrived. म्हणजे काय होतं बघा, एखादा नॉर्मल युजर काहीतरी काम करत आहे, आणि त्याच वेळी जो सुपर युजर आहे, सिस्टीम ॲडमिनिस्ट्रेटर आहे, ह्याचं काहीतरी काम आलं तर सिस्टीम काय करते, कर्नल काय करतं की जी हायर प्रायोरिटीची जी काय टास्क आहे तिला ते थांबवतं, आणि जी लोअर प्रायोरिटीची टास्क आहे त्याला ते थांबवतं, आणि हायर प्रायोरिटीची जी काय टास्क असेल त्याला पहिल्यांदा प्राधान्य ते देतं.
ओके. आणि अशा वेळी तुमची जी प्रोसेस असेल लोअर प्रायोरिटीची, ओके, जे क्लायंट असेल आणि सिस्टीम ॲडमिनकडून काहीतरी रिक्वेस्ट आली असेल, तर जो काय क्लायंट आहे त्याला थोडा वेळ थांबवण्यात येतो त्याच्या प्रोसेसला, की अडथळा येतो. आणि हायर प्रायोरिटीची प्रोसेस म्हणजे सिस्टीम ॲडमिनिस्ट्रेटरची प्रोसेस असेल त्याला पहिल्यांदा प्राधान्य देण्यात येतं. ओके. लास्ट पॉईंट दॅट इज अ शेड्युलिंग. शेड्युलिंग मीन्स वॉट? ओके, यादी, मराठीमध्ये जर सांगायचं म्हटलं यादी तयार करणं. हे काय आहे बघा, की like our operating system is a multitasking, multi-programming. It's having a features multitasking, multi-programming, and time sharing system. The kernel will give every program a time. Okay, because our operating system supports or it simultaneously execute multiple processes. So for that, kernel gives a time for each one, and it switch from one process to another process quickly in a fraction of a second. So user feel that processes executed simultaneously. Because of that fast speed, okay, it is actually processor executing processes very quickly. Okay, so user feel that, because of that user feel that process executed simultaneously. ओके. बघा ॲक्च्युली काय आहे की मल्टीटास्किंग, मल्टीप्रोग्रॅमिंग हे जे काय आहे, जे आपल्याला वाटतं की प्रोसेसर एका वेळा अनेक प्रोसेसेस एक्झिक्यूट करत असतो, तर कसं असतं की प्रत्येक जी काही प्रोसेस आहे त्या प्रोसेसला ओके त्यांची यादी तयार केलेली असते जी कर्नलकडे असते, आणि त्या यादीमध्ये प्रत्येक प्रोसेसला की वेळ देण्यात आलेला असतो, आणि त्या स्पेसिफिक वेळेमध्ये ते तेवढी एकच प्रोसेस ते एक्झिक्यूट करत असतं. पण ते स्पीड एवढं फास्ट असतं प्रोसेसरचं की फ्रॅक्शन ऑफ सेकंदमध्ये तो सेकंदाचा फ्रॅक्शन पार्ट ते प्रत्येक प्रोसेसरला त्यांनी दिलेलं असतं. त्यामुळे स्पीड एवढं फास्ट असतं की आपल्याला काय वाटतं की सगळ्या प्रोसेस एकाच वेळी घडत आहेत, पण एका विशिष्ट वेळी ते एकाच प्रोसेसरवरती असतं. ओके. आणि हे कशामुळे घडतं? दॅट इज शेड्युलिंग. ॲक्च्युली शेड्युलिंग ओके मीन्स टू मेक अ शेड्युलिंग, कर्नल युजेस अ शेड्युलिंग अल्गोरिदम and which is part of operating system, okay, which decide which process is running, which is part of kernel. okay. तर बघा हे यादी करण्याचं काम आणि वेळ देण्याचं काम हे शेड्युलिंग एक अल्गोरिदम प्रोग्रामच आहे, लक्षात ठेवा, मी कर्नलचाच भाग आहे, हे ते करतं. आणि ते विशिष्ट वेळी तो विशिष्ट वेळ जो काही त्यांनी दिलेला असतो, यादी तयार केली असते, तो त्याच प्रोसेसला देतं. पण तो वेळ कमी असतो आणि खूप कमी असतो, फ्रॅक्शनमध्ये असतो, आणि तो प्रोसेसर त्या वेळेमध्ये ओके म्हणजे सेकंदामध्ये तो कितीतरी प्रोसेसना व्हिजिट करून येतो. त्यामुळे आपल्याला युजरला असं काय वाटतं की इट मीन्स दॅट पीपल और युजर फील्स ओके दॅट एव्हरीथिंग इज हॅपन सायमल्टेनियसली. पण असं नसतं, एका वेळी ते एका विशिष्ट प्रोसेसवरतीच असतं. ओके. तर हे जे काय घडतं हे शेड्युलिंग आहे, हा सुद्धा पार्ट कोणाचा आहे? कर्नलचा आहे. म्हणजेच कर्नल ह्याच्यापेक्षाही कर्नलचे देर आर अनादर सम functions of the kernel, but here I'm only taken 5 main functions. Okay, so if you understand it very well, then it is sufficient.